हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहल फ्री लविंग आर्ट मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण आणखी एका पद्धतीने मकर कसं बनवायचं ते बघणार आहोत। गणपती बाप्पांसाठी घरच्या घरी साहित्यामधून कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तर मी इथे पेपर कप घेतलेत, तर मी हे दोन दोन चिकटवून घेणार आहे म्हणजे थोडेसे मजबूत होतील। तर मी हे पाटाचे पाय म्हणून याचा यूज करणार आहे। आपण जो पाट बनवणार आहोत त्याचे पाय, तुम्ही याऐवजी तुमच्याकडे जर एखादा छान पाट असेल तर तुम्ही डायरेक्ट पाट वापरू शकता। तर मी या कपला मी छान कलर देऊन घेते। मी इथे छोटंसं मकर बनवणार आहे, तर त्यासाठी मी हे 5 कपचा सेट घेतलेला आहे। तुम्ही जर मोठ्या साइज मध्ये बनवणार असाल तर जास्त कप घ्या, कारण हे कप आहेत ते जास्त मजबूत नसतात। तर त्यासाठी जो पाट आहे तर त्यासाठी मी ते 2 जाड पुट्टे घेतलेत, जे पुस्तकाचे थोडेसे जाड पुट्टे येतात, तर ते 2 चिकटवून घेणार आहे म्हणजे जास्त मजबूत होईल। हे कव्हर करण्यासाठी मी इथे ग्रीन कलरचा ब्लाउज पीस वापरणार आहे। तर काठपदर साडीतला असेल तर जास्त छान दिसेल, नसेल तर तुम्ही प्लेन पीस सुद्धा वापरू शकता। आणि जर तुम्ही पाट वापरणार असाल घरातला तर त्याला असं कव्हर नाही केलं तरी चालेल तुम्ही, कारण जी मूर्ती बसवणार त्याच्या खाली वस्त्र तर तुम्ही घालता, तर त्यामुळे पाटाला कव्हर नाही केलं तरी चालेल। तर मी अशा पद्धतीने सगळ्या बाजूनी हे कापड चिकटवून घेते। तर आता हा पाट तयार झालाय। आता आपल्याला याच्यावरती जे खांब लागणार आहेत तर ते बनवायचे। तर ते आपण जसे स्ट्रॉ बनवतो अशा पद्धतीने मी हे खांब बनवणार आहे। तर मी ते जाड पेपर घेतलेत 2 आणि त्याचा हा खांब बनवणार आहे म्हणजे जास्त मजबूत होईल। तर अशा पद्धतीने मी 3 खांब लागणार आहेत आपल्याला, 2 उभे करण्यासाठी आणि वरती एक आडवा, आणि छोटे छोटे मी 4 करून घेतलेले आहेत। आता हे खांब डेकोरेट करण्यासाठी मी इथे लेस वापरणार आहे। तर लेसचे अशा पद्धतीचे मी छोटे छोटे पीस करून घेणार आहे आणि ते एका खाली एक चिकटवणार आहे। तुम्ही तुमच्या आयडियाज लावू शकता। मी इथे एक सिंपल आयडिया तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने तुम्ही एखादी लेस लावू शकता खांबाला। तुमच्याकडे ही जर लेस नसेल तर तुम्ही गिफ्ट पेपरचा जे गिफ्ट रॅप करण्यासाठी जो पेपर येतो तो चिकटवला तरी चालेल, किंवा याला सरळ पेंट केलं तरीही चालेल। तर अशा पद्धतीने मी ह्या लेस आहेत त्या पूर्ण चिकटवून घेते म्हणजे छान दिसतील आपले खांब। हे छोटे छोटे आयडियाज आहेत, या तुम्ही तुमच्या आयडियाज वापरू शकता किंवा मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही काही करू शकता, तर अगदीच सुंदर होईल। आणि अशा पद्धतीने मी हे दोन्ही खांब बनवून घेतलेत। आता हे खांब उभा करताना आपण जर डायरेक्ट कपड्यावरती उभा केले पाटावरती तर ते चिकटणार नाहीत, व्यवस्थित पॅक राहणार नाहीत उभा। तर ते राहण्यासाठी मी इथे जी रिकामी बॉटल असते, ॲक्रेलिक कलरच्या माझ्याकडे रिकाम्या बॉटल आहेत, तर त्यामध्ये मी हे पॅक केलेलं आहे म्हणजे मजबूतही होईल आणि एक छान बेस येईल त्याला। आता ते बॉटल कव्हर करण्यासाठी मी इथे ग्लिटर पेपरचा वापर करते, तुम्ही त्याऐवजी पेंटही करू शकता। अगदी सिंपल आहेत, वेगवेगळ्या पद्धती असतात, आपण फक्त कोणती यूज करायची किंवा कोणती छान दिसेल हे फक्त विचार करावा लागेल। तर अशा पद्धतीने मी दोन्ही खांब तयार करून घेते। तर आपले खांब तयार झालेत। आता हे चिकटवायचे पाटावरती। तर तुम्ही जर कपड्यावरती डायरेक्ट चिकटवले वरच्या तर ते मजबूत पॅक राहणार नाहीत, कपड्याबरोबर ते हलत राहतील। तर ते हलू नयेत त्यासाठी मी इथे थोडंसं कापड कट केले, म्हणजे जो खालचा पुट्टा आहे त्याला सुद्धा हे खांब आहेत ते पॅक राहतील म्हणजे हलणार नाहीत। आता हे छोटे छोटे जे खांब आहेत ते सुद्धा मी सेम पद्धतीने थोडंसं कापड कट करून तिथे ग्लू लावून हे पॅक करून घेतलेत। आता आपल्याला जो पाठीमागचा पडदा आहे, जे कापड आहे ते लावायचे।
तर ते लावण्यासाठी मी ते नेटचं कापड यूज केले, जे माझं घरामध्ये होतं. तर त्याला वरती एक शिलाई मारून घेतली होती की त्यातून ही पाईप आहे ती व्यवस्थित जाऊ शकेल अशा पद्धतीने. आता हे आपल्याला वरच्या खांबाच्या वरच्या टोकांना आपण चिकटवून घेऊया. आणि डेकोरेशनसाठी ते छोटे छोटे मणी आहेत ते मी या खांबावरती लावून घेते, म्हणजे जास्त छान दिसतील हे खांब. तर आता हा पाट आहे तो आपण या कपवरती लावून घेणार आहोत, म्हणजे याचे पाय लावणार आहोत आपण या पाटाला. तर मी ते ग्लूगननी चिकटवते, तुम्ही फेविकॉलने सुद्धा लावू शकता. तर आपला पाट सुद्धा रेडी झालाय, बघू शकता मस्त. आता जो पाठीमागचं जे कापड आहे, पडदा आहे, तो आपल्याला दोन्ही साईडला व्यवस्थित छान अरेंज करून पॅक करायचा आहे. अगदी सोपं आहे. तुमच्याकडे हे छान ब्लाउज पीस असू शकतात घरामध्ये, तुम्ही हे वापरू शकता. काम झालं की नंतर काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही छान कसं बनवाल ते तुमच्यावर आहे. या आहेत गोल्डन चेन, या कुठेही मिळतात. नाही तर तुमच्याकडे जर मोत्यांच्या माळा असतील तर त्यात तुम्ही लावू शकता, किंवा फुलं असतील तर ते ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मी या चेन आहेत या लावून घेते सगळ्या बाजूंनी. अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात सुंदर बनवण्यासाठी. आता ही लेस आहे ही या पाटाला सगळ्या बाजूने आपण लावून घेऊया. एक छोटीशी लेस जरी लावली तरी आपली वस्तू आहे ही, हा जो मकर आहे तो सुद्धा किती छान उठून दिसतोय, तुम्ही बघू शकता. अगदी सुंदर. आणि हे आपण स्वतः बनवलंय याचा एक वेगळाच आनंद असतो. प्रत्येक जण गणपती बघायला वगैरे घरात येतात तर ते नेहमी विचारतात की ही गोष्ट कुठून आणली, कोणी बनवली. जर तुम्ही तुमच्या हाताने अशा पद्धतीचा मकर बनवून जर लावला तर खूप वेगळंच वाटायला लागतं आपल्याला. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही मकर बनवा. तुम्ही बनवलेल्या मकरचे फोटो मला शेअर करा इंस्टाग्रामवरती. आणि हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. थँक्यू.